तर नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मनाली वांगणकर मालवणी रेसिपी। तर आजचा व्हिडिओ बनणार आहे की अळूवड्या जे बनवल्या जातात मालवणी पद्धतीमध्ये। अळूवड्या कशा बनवल्या जातात ना, तर त्यावर रेसिपी बनणार आहे। तर ते कसे बनवले जातात ते आपण बघूया। आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघताय तर जरा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। तर आज आहे संकष्ट चतुर्थी, तर मम्मीने आज ठरवलं की अळूवड्या बनवायच्या देवाला नैवेद्य म्हणून। तर देवाला नैवेद्य म्हणजे जेवणासाठी, म्हणजे जेवणासाठी आणि नैवेद्य एकच झालं ना। तर आता बघूया आपण काय काय साहित्य लागते त्यासाठी लागणार। तर मम्मी नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मी आज तुम्हाला ना अळूवडे दाखवणार। संकष्टी आहे ना, आमच्या जो कसे सर्व भाज्या बिज्या अळूवडे वगैरे असं काय काय पदार्थ असतात ना, म्हणून मी आज म्हणजे तुम्हाला पण दाखवेन आणि ते संकष्टीसाठी बनवेन म्हणून मग हे बघा। आता मी साहित्य काय काय घेते ते तुम्हाला सांगते। हे बघा, हे 2.5 मिरची आहे, ते कमी तिखटवाले। तुम्हाला तिखट पाहिजे तर तुम्ही तिखट घ्या। अद्रक घेतले एवढं अर्धा इंच, आणि हे 7 पाकळ्या लसणीचे घेतले। आता मी हे ना पेस्ट करणार आहे, मिक्सरला लावणार आहे याची। हा दाखवते ना, ह्याची ना आता मी पेस्ट करणार। आणि आता हे झालं अद्रक लसूण, हे घेतलं मी चण्याचं पीठ घेतलं। मी काय करते माहितीये, चणा डाळ असते ना ती स्वच्छ साफ करून थोडी सुकवते आणि मग आपल्या घरघंटीवरून दळून आणते आणि मग ते बेसन मी यूज करते। तर हे मी बेसन घेतलंय, अळूची पानं 15 आहेत। मग आता ते 15 आहेत तर मी ते 3 गड्ड्या करणार आहे त्याच्यामध्ये। आणि हे बघा, हे सफेद तीळ घेतली, सफेद तीळ घेतले, गुळ घेतलाय आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय। तांदळाचं पीठ याच्यासाठी की ते ना क्रिस्पी अळूवडे होण्यासाठी। हे बघा, हे चिंचेचं कोळ तयार केलंय, म्हणजे चिंच एवढी एवढी घेतलेली आणि ती गरम पाण्यात भिजत टाकून ना त्याचा असा कोळ तयार केलाय बघा, चटणी सारखा असा तो टाकणार आहे। मी पाण्याचा वापर नाही करणार आहे, ह्या साहित्यामध्ये ते एकत्र करणार आहे। त्याच्यानंतर ना हे बघा, लाल मसाला घेते, म्हणजे मालवणी मसाला टाकते त्याच्यामध्ये तिखटपणासाठी। तर ते मी टाकते आहे, हा 1 चमचा आणि हा 2 चमचे टाकले। तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्हाला किती पाहिजे तसं टाका, कारण मी इथे हिरव्या मिरचीचा पण वापर केलाय ना, कमी तिखटवाले आहे ना। हा, त्याच्यानंतर मी थोडा गरम मसाला टाकते। तर आपल्या जेवणात हा गरम मसाला घरगुती बनवलेला आहे, हा मी टाकला 1 चमचा छोटा। त्याच्यानंतर जिरा पावडर, हे छोटे चमचे आहेत, हा जिरा चमचा मी 1 चमचा टाकला। हा पाऊण चमचा मी धना पावडर टाकते। एक चमचा हळद टाकते मी, हे बघा 1 चमचा हळद टाकलाय, छोटा चमचा आहे। आता का ढवळणार ना। त्याच्यानंतर मी ना थोडासा हिंग टाकते, कारण कसं माहितीये गॅसेस वगैरे होऊ नये, कारण बेसन असतं ना ते, त्याच्यासाठी म्हणून थोडासा हिंग टाकते। आणि ओवा टाकायचा थोडा। आता हा बघा, अर्धा चमचा मी ओवा घेतलाय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या। हा असा क्रश करायचा हाताने असा पिठामध्ये। आधी पिठामध्ये पाणी नाही टाकायचं, मी पाणी नाही टाकलंय, सर्व एकत्र करून नंतर मग एकजीव करून मग पाणी टाकायचंय। तर असं क्रश करून ओवा का टाकतात, पोटात दुखू नये, गॅस होऊ नये ना, म्हणून ओवा टाकतात। म्हणजे असं सगळे प्रकार टाकले ना, आता ढवळणार आहे ना। आता हे मी सफेद तीळ घेतले आहेत ना, हे बघा एवढे एवढे घेतले आहेत, म्हणजे जवळजवळ ते असतील 50 ग्रॅम पर्यंत असते। तर हे तीळ टाकायचे। म्हणजे तू आता सगळं साहित्य एकत्र करणार आणि मग ढवळणार आहे का? हा, आधी नाही, हे सुके पदार्थ आहेत ना ते सर्व एकत्र एकजीव करून नंतर मग हे तांदळाचं पीठ आहे 2 चमचे बारके। ते तांदळाचं पीठ याच्यासाठी असतं, ते क्रिस्पीपणा येण्यासाठी अळूवडे। थोडंसं टाकायचं आणि ना आता हे सर्व असं एकत्र करायचं आणि मीठ टाकायचं। हे चवीनुसार ना आपण मीठ टाकायचं, मीठ 1 चमचाला गेलेलं। हे बघा, हा 1 चमचा चवीनुसार टाकायचं।
आणि ही बघा, ही ना मी आता अळूची पानं घेतली आहे. ते हे सर्व मी केलं ना की मी तुम्हाला ते देठ कशी काढायची, ते कसं करायचं ते मी तुम्हाला नंतर दाखवते. पहिलं हे आपलं बेसन घेतलंय ना ते एकजीव करून घेते. तर मी आता ते तुम्हाला दाखवलं ना, अद्रक लसूण, त्याचे आता थोडंसं त्याच्यात पाणी टाकायचं जरासं आणि पेस्ट करायची त्याची. अद्रक लसूण मिरची याची पेस्ट केली ना, मग मी आता काय करते माहितीये, त्याच्यातच हा बारीक केलेला गुळ होता, सुरीने मी कापून घेतला, बारीक केला होता. पण आता ह्या मिक्सरला त्याच्यात टाकला ना तर तो कसं जरा पातळ होईल ना, पटकन हे होईल, तो एकजीव होईल त्याच्यामध्ये, बारीक करत बसायला नको नंतर. हे बघा, असं मी गुळ पण त्याच्यात टाकला, एकजीव झालाय. तर हा गुळ कशाला टाकतात माहितीये, अळूवड्यांना ना कसं खट्टा मिठ्ठा असं लागतं, म्हणजे आंबट तिखट गोड, म्हणून गुळाचा वापर केलेला आहे, मसाले मिरचींचा वापर केलेला आहे. आणि आंबट म्हणून हे चिंचेचा कोळ तयार केलाय. आता ह्याच्यातच आपल्याला मीठ पातळ करायचं आहे, वेगळं पाणी नाही टाकायचं, नाही तर चिंचेचा कोळ कसा करायचा एकदा वापस सांग जरा. चिंच मी काय केली, चिंच ना एवढी घेतलेली आणि ती गरम पाण्यामध्ये, फक्त गरम पाणी उकळून घेतलं आणि त्याच्यात टाकली आणि एक तासासाठी भिजत ठेवलेली. मग ती चांगली नरम झाली ना, मग ती अशी मॅश केली हाताने आणि गाळून घेतली. हे बघा, आता हा मी चिंचेचा कोळ घेतलेला ना तो टाकणार आहे. हा बघा, आधी थोडं थोडं टाकायचं, का माहितीये, ह्याच्यातच आपल्याला करायचं आहे ना, तर जास्त पातळ झालं तरी उपयोग नाही. मग पातळ झालं तर मग चण्याचं पीठ बेसन आहे ना ते वाढवावं लागेल, म्हणून डायरेक्ट नाही आधी टाकायचं, थोडं थोडं टाकायचं चिंचेचा कोळ. तर हे पातळ बनवणार की घट्ट? मी आता जेवढं केलंय ना तेवढं सर्व लागणार चिंचेचा कोळ. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियम साईजचं. जेव्हा मी पाण्याला नंतर लावेन ना तेव्हा माहिती पडेलच ना ते. पाणी लागलं तर थोडंसं वापरायचं. आता मी कसं वापरते माहितीये, हे उरलेलं आहे ना, हे आंबट आहे चिंचेच भांड मिक्सरचं, आणि हे त्याच्यातच टाकून मी ते पाणी यूज करणार आहे, वेगळं टाकायची गरज नाही. असं ना एकजीव करायचं. अशा प्रकारे ना एकजीव करायचं हे सर्व. हे बघा, जास्त पातळ नाही करायचं, हे बघा असं घट्टच ठेवायचं. हे बघा, असं पटकन नाही पडायला पाहिजे, पटकन पडलं ना तर मग ते पातळ होणार. तर आता ना अशा प्रकारे आता आपण ना हे अळूची पानं ना अळूवड्यांसाठी कोणती घ्यायची माहितीये, अशी साईडने ना अशी काळे कडा असतात ते, ही अळूवड्याची पानं. आणि दुसरी असतात ना ती अळू आपण बनवतो भाजीचं, त्याची ती सफेद असतात, हे काळे याचे हे दांडे असतात ना ते सफेद असतात, आणि ह्याचे ना अळूवड्यांचे काळे दांडे असतात. तर मग मी ते तिकडून आणते वेळी ना त्यांना सांगितलं देठ कापून द्या, कारण ते कचराच होतो ना, टाकायला लागतं, म्हणून कापून आणले. आता हे ना आपण चिंच वगैरे कशाला टाकतो माहितीये, अळूच्या पानामध्ये ना थोडीशी खाज असते, मग घशामध्ये खवखवतं ना, म्हणून चिंच वापरतो. आणि आता ते ना खवखवू नये ना अळूचं पान, म्हणून हा जो काळा आहे ना दांडा, हा सुरीने कापून काढायचा, मग नाही खवखवणार. तर हे बघा, हे ना असं असं हलक असं सुरीने कापून घ्यायचं, असं. हे बघा, आणि जर मोठी जाडं पानं असतील ना तर आता हे साईडचं काढायची गरज नाही, कारण हे पानं छोटी आहेत ना कोवळी, म्हणून ह्याला दांडे रेष जास्त नाहीत. पण मोठी असतील ना तर अशा जाड जाड असतात, हे ना असे काढून टाकायचे, पण ह्याची गरज नाही. तर आपण हे आता कशासाठी हे करतोय, असं लाटणं घ्यायचं, आणि हे रेषा आहेत ना, हे रेषा हे लाटण्याने असे दाबले जातील, असे हे प्रेस करून घ्यायचं. हे असं हे का केलं जातं, हे ना आपण जेव्हा बेसनचा रोल तयार करतो ना तेव्हा तो रोल, आता हे बघा, हे ह्याचा पण एक मिनिट, ह्याचा आता आपण हे नाही काढत आहोत ना, आणि आता गुंडाळायला गेल्यावर ना हा बघा असा रोल नाहीये. मग जर आपण लाटण्याने असं प्रेस केलं ना ते बघा असं नरम होतं ना ते पान, हे बघा असा रोल तयार होतो. हा बघा असा रोल असा, म्हणून आपल्याला ते लाटणीने प्रेस करतो आणि हे काढून टाकतो. तर अशा प्रकारे सर्व काढून घ्यायची.
आणि सर्व झालं की मी तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. आता पहिलं मी अशी तयार करून घेते सर्व पानं, देठ काढून अशी, कारण त्याच्यात कुजली काच पण असते ना आणि कडकपणा पण येतो ना, म्हणून आपल्याला हे काढायचं असतं. तर अशा प्रकारे आपली सगळी पानांची देठ काढून झालेली आहे. आता हे असं पान आहे ना, ही मागची बाजू पानाची आणि ही पुढची बाजू. ही पुढची बाजू आहे ना, हिरवगार दिसतं काळपट, ते तिथे बेसन नाही लावायचं, लागणार नाही, असं उलट करून लावायचं. मागची साईड असते ना खालची तळायची, तिथे लावायचं बेसन. हे बघा आता हे बेसन कसं लावायचं ते मी तुम्हाला दाखवते. हे असं ना पूर्ण पानाला लावून घ्यायचं. चमच्याने लावा नाही तर हाताने लावा. चमच्याने लावलं तर कसं हाताला चिकटत राहत नाही ना, चमच्याने बरोबर. तर हाताने पण तुम्ही असं घेऊन लावू शकता. अशा प्रकारे एका पानाला कम्प्लिटली लावून झालेलं आहे. हे बघा, हे असं लावून घ्यायचं पीठ आणि एकदम पातळ नाही करायचं. पातळ केला तर ते पानाच्या बाहेर निघणार ते, आणि एकदम घट्ट केला तर ते व्यवस्थित लागलं जाणार नाही. आता हे दुसरं पान कसं घ्यायचं माहिती. आता ह्या पानाची अशी दिशा आहे ना, इकडे टोक आहे ना, मग त्याच्या विरुद्ध दिशेला घ्यायचं. आता हे इकडे टोक करायचं. हे बघा असं, आणि पाठची बाजू वरती असली पाहिजे. हा, मागच्याच साईडला आपल्याला सर्व पानांना लावायचंय हे बेसन. तर अशा प्रकारे आता इकडे लावून घ्यायचं. आणि मी तुम्हाला एक सांगायला विसरली, ही अळूची पानं मी आणली ना, ती पहिली मी नळाखाली चांगली धुवून घेतली, मागून पुढून चांगली धुवून घेतली. नंतर सुक्या कपड्याने मी चांगली पुसून घेतली. आणि नंतर मग आता अशी केली, डायरेक्ट वली घेऊन नाही करायची, ती आणायची, धुवायची स्वच्छ, आणि मग ती सुक्या कपड्याने पुसून एकदम सुकी कोरडी करून घ्यायची, वली नाही ठेवायची. आणि मग असं पीठ लावायचं. मग असे किती वेळा लावायचे? आता मी ना अशी 5 पानं, जशी आपल्याजवळ पानं असतील तसं, पण मी आता 5 पानांचं रोल करणार आहे. म्हणजे 5 पानांना तू असं हे करणार? हा, 5 पानांना पीठ असं लावून घेणार आणि मग रोल करणार तो. मग आता बघू त्या ह्याचे किती रोल होत आहेत ते. हे बघा, हे ना असे मी आता 5 पानांना असं लावून घेतलं. आता आपल्याला रोल करायचं आहे ना, तर पहिलं असं हे असं बंद करायचं इकडून, नंतर हे इकडून बंद करायचं. हे बघा असं, हे असं बंद करायचं. आणि आता काय करायचं, ह्या रोलला ना असं थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं असं, म्हणजे ते कसं चिपकून राहणार ना, आणि पीठ पण भरलं जाईल ना रोलला. बघा असं. आता आपल्याला ना हे करायचंय, घडी पाडायची, असं दुमडायचंय असं. तर इकडून सुरुवात करायची. बघा असं असं असा रोल करायचा असं. तर अशा प्रकारे आपला एक रोल बनून झालाय. आता हा असा एक रोल तयार झालेला आहे. हे असं हे इकडचं आहे ना, हे असं हाताने प्रेस करून बंद करून टाकायचं, असं असं दाबायचं असं. हे असं. आणि आता मी ना दुसरा रोल करायला घेते. मग झालं की मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आता याचे 3-4 रोल बनतील. बघू आता 2 बनतील. 2 बनतील का? हे बघा, तर ना अशा प्रकारे ना आपण त्या 3 गड्डे आणलेल्या. एका गड्डीत बघा अशा प्रकारे ना, अशा प्रकारे हे बघा म्हणजे ना 4 हे झाले गड्ड्या तयार. आता ह्याला ही चाळण घेते मी, आपण तांदूळ चालतो ना ती, तर त्याला ना असं थोडंसं ना असं तेल लावून घेते. तेल का लावायचं, तर हे चिपटू नये ना म्हणून तेल लावायचं. हे बघा असं मी जरासं तेल लावलं चाळणीला. ह्या टोपामध्ये मी पाणी टाकलं एवढं म्हणजे 1 पाऊण, हा, आणि 1 लिंबू टाकले काळं होऊ नये म्हणून. आणि आता हे बघा, हे मी असं ना हे असं ठेवणार वाफवायला. हे ना मीडियम गॅसवरती, पहिला तर मी फास्ट ठेवलाय गॅस, पण नंतर थोडा वेळ ना मीडियम गॅस ठेवायचा. आणि मग ते 20 मिनिटासाठी ठेवायचं, म्हणजे ते कसं आतल्या आतनं वाफेवर शिजलं जाईल. हे बघा, हे असं ना मी
थोडासा मीडियम ठेवते गॅस आणि एक 20 मिनिटासाठी ठेवून देते. 20 मिनिटं झाली ना की चांगला तो आपल्याच शिजेल आणि मग गॅस बंद करायचा. मंडळी चला आता आपण बघूया ते थंड झालंय का. तर मम्मी पुढचं दाखवू. हे बघ, हे आता पण उकळायला ठेवलेलं ना. हा 20 मिनिटासाठी ना आपण ते जसे आपण उकडीचे मोदक कसे उकडतो तसे चाळणीमध्ये तेल बिल लावून खाली टोपामध्ये पाणी ठेवलेलं आणि टोप काळा पडू नये म्हणून अर्ध लिंबू कापून टाकलेलं. तर हे आता हे बघा, हे दगडासारखं कडक झालं असं व्हायला पाहिजे. तर आपण 20 मिनिटं काय केलंय, वाफवलंय, म्हणजे फास्ट पण गॅस केलाय, मध्ये मध्ये मीडियम पण केला. अशा प्रकारे 20 मिनिटं आपण तो वाफवलं. तेव्हा हे बघा दगडासारखं कडक झालं आणि असंच व्हायला पाहिजे, नरम नाही व्हायला पाहिजे. नरम जर झालं ना तर ते कापायला आणि त्रास होतो. आता हे तुम्ही कसंही करू शकता, शालो फ्राय करू शकता किंवा तुम्ही कढईमध्ये तेल टाकून पण तळू शकता. मी आता काय करणार, कढईत तेल टाकून तळून दाखवणार तुम्हाला. नाहीतर तुम्ही नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये ना बारीक तुकडे करून शालो फ्राय पण डीप फ्राय पण करू शकता. तर मी तुम्हाला ना आता काय करते, तर ती कढई ठेवली आहे गॅसवरती, तळून दाखवते. तर आता मी हे तेल टाकते कढईमध्ये. तळण्यापुरतं थोडंसं टाकायचं. तर मग कोणतं चांगलं आहे, शॅलो फ्राय चांगलं आहे की हे कढईतलं? दोन्ही चांगले आहे. कढईमधल्या तेलामध्ये आपण जसे पुऱ्या तळतो तसं तळतो ना, भजी तळतो तसं, मग ते एकदम क्रिस्पी म्हणजे असं कुरकुरीत बनतं. आणि शॅलो फ्राय केलं तर ते मीडियम असतं, एकदम कुरकुरीत नाही होत. जसं आपल्याला पाहिजे तसं तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. तुम्हाला घट्ट कडक पाहिजे तर कडक मग तुम्ही तेलामध्ये तळा. तुम्हाला जास्त कडक नको असेल ना तर तुम्ही हे करा, शॅलो फ्राय करा. आणि आता मला लागणार तेवढेच मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. बाकीचे मी काय करणार, फ्रीजमध्ये ठेवणार. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला जेवतेवेळी पाहिजे ना तेव्हा तुम्ही असं तेल टाकून शॅलो फ्राय करा किंवा तळा, असं तुम्ही जेवतेवेळी घ्या. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होणार, अजून कडक होणार. ते चांगले असतात कडक झाले की. पण फ्रीजमधून जेव्हा तुम्ही बाहेर काढाल ना तेव्हा लगेच तळायला घेऊ नका. ते अर्धा पाऊण तास बाहेर काढून ठेवा, अर्धा तास तरी ठेवा आणि नंतर मग तळायला घ्या. तर मी तर एवढ्या इंचाचे तुम्ही हे करा, एकदम पातळ पण नका करू आणि एकदम जाड पण तुकडे करू नका. हे बघा, हे चांगल्या शिजल्यामुळे ना वाफेवर मस्त अगदी कापले जातात व्यवस्थित. आणि जर चांगले शिजले नसतील ना वाफेवर तर ते कापत्या वेळेस भरभरीत होतात, एकदम पीठ येतं बाहेर. तर तसं यायला नाही पाहिजे. आता हे चांगले झालेले आहेत रेडी. तर मी तुम्हाला ना आता तळून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे सावकाश सोडायचे आणि असे हे करून घ्यायचे, तळून घ्यायचे. जसे आपण भजी तळतो ना तशा टाईपचं, लगेच नाही परतायला घ्यायचं. आणि आता मी थोडासा मीडियम गॅस करते, कारण जर फास्ट ठेवला तर परत करपतील ना, काळे पडतील, मग चांगले नाही वाटत ते. पलटी करायची अशी. हे बघा, हे ना अशा प्रकारे असे फ्राय करायचे. हे बघा, जास्त करपवायचे नाही, मग ते एकदम कडक कडक लागणार. हे बघा, कारण अगोदर ते शिजून आलेले असतात ना. तर असे मी आता तुम्हाला ना पूर्ण झाल्यावर दाखवते. तर अशा प्रकारे आपले अळूवडे बनून झालेले, एकदम क्रंची कुरकुरीत, एकदम कडक आहे बघा, असे एकदम भारी झालेले मऊशीर. तर तुम्हीही बनवा, खावा आणि आम्हाला सांगा कसा झाला व्हिडिओ. आणि जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत असाल आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. त्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब असं लाल ह्याच्यामध्ये लिहिलं असेल त्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्ही आमच्याशी कनेक्ट व्हाल. आणि त्याच्या बाजूलाच बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक केलं की आमचा जो कोणताही व्हिडिओ पहिला येईल तो तुम्हाला पहिला दिसला जाईल. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी असे अळूवडे आपले तयार झालेले. तर तुम्ही बनवा आणि कुरकुरीत आणि क्रंची असे अळूवडे खावा आणि आम्हालाही सांगा कसे झाले. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं असेल तर आम्हाला तसं कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल वाजते तिथे घंटी दाबा. जर तुम्ही सबस्क्राईब केलात, घंटी वाजवलात तर आम्हाला कळेल की आम्ही जे व्हिडिओ टाकतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि असेच आम्हाला प्रोत्साहन देत जावा आणि कमेंट करत जावा. गुड नाईट.